नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण उपवासाचा मेदूवडा बनवतोय। खूप भन्नाट रेसिपी आहे। याचं कोटिंग साधारण याच्यापूर्वी आपण ज्या रेसिपी बघितल्यात की उपवासाची कचोरी बघितली आहे, उपवासाचा दहीवडा बघितला, सर्वसाधारण तसंच आहे कोटिंग। तर सगळ्यात आधी तव्यामध्ये 1 कप पाणी घेते। पाण्याला उकळी काढून घ्यायची। ते पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं आणि अर्धा कप वरई। वरई हवा तर तुम्ही थोडीशी मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता। आता हे मिक्स करूयात आणि झाकण ठेवून हे पाणी सोक करेपर्यंत हे शिजवून घ्यायचं। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले Amazonवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। चला तर मग इथे अगदी लो हीटवर मी एक पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत हा भात शिजवून घेतलाय। तुम्ही बघू शकता पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालंय। तर झाकण उघडायचं नाही, गॅस बंद करायचा आणि हे असंच एक 10 मिनिट ठेवून घ्यायचं। 10 मिनिटं झालेली आहेत। थोडक्यात काय तर आपल्याला वरईचा भात हवाय, शिळा भात वापरला तरी चालेल। आता हा भात असा मोकळा करून घेऊयात आपण, थोडंसं मॅश करून घेऊयात, चुरून चुरून घेऊयात। आता काय करायचं, यामध्ये घालायचा बटाटा, उकडलेला बटाटा किसून घेतलाय तो घालायचा। त्याचबरोबर जिरं, एक पाव चमचा जिरं, हिरवी मिरचीचे तुकडे चवीपुरते, तुम्ही कितपत तिखट खाता त्या अंदाजाने, आल्याचे तुकडे किंवा किसलेलं आलं घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर, खात असाल तर नाही घातली तरी चालेल, आणि ओला खोवलेला नारळ एक 2 ते 3 चमचे। आता हे सगळे जिन्नस एकत्र मळून घ्यायचे। चला तर मग हे छान असं मिश्रण एकजीव झालं करून की याचे वडे बनवायचे। वडे कसे बनवायचे, तुम्हाला कितपत लहान मोठे हवेत त्या अंदाजाने तुम्ही बनवू शकता। मेदू वडा बनवतो तसाच वडा बनवायचा, तसाच शेप द्यायचा। आता हा असा वडा बनवून झाला की थोडा फ्लॅट करायचा आणि मध्ये असे एक येस परफेक्ट। छान असं एकसारखं करून घ्यायचं ना। परफेक्ट असा मेदूवड्याचा शेप द्यायचा। आणखी एक बनवून दाखवते। मस्त। आणि आता तळून घेऊयात। इथे मस्तपैकी वडे बनवून तयार आहेत। तेलही मस्त गरम झालंय। आता हे वडे सोडूयात तेलामध्ये। आणि मीडियम हीटवर मस्त असे खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे। चला तर मग इथे हे वडे मस्तपैकी खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत। हा जबरदस्त। आता हे काढून घेऊयात प्लेटमध्ये। भन्नाट अफलातून जबरदस्त दिसतात। आता हे वडे कसे खायचे, असेच खाऊ शकता, कारण यामध्ये आपण मिरची, आलं, जिरं, कोथिंबीर सगळं घातलंय। पण हवं तर उपवासाच्या चटणी बरोबर खाऊ शकता। उपवासाच्या मिसळचा कट कसा बनवायचा ते दाखवलंय, त्याबरोबर तर जबरदस्त लागतात, त्यामध्ये बुडवून किंवा शेंगदाण्याची आमटी बरोबर
सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.